नमस्कार मंडळी, कुक इट इझीच्या या उन्हाळी स्पेशल एपिसोडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आज आपण पोटाला शमवणारी गाढी मलाई लस्सी बनवणार आहोत। गाढी लस्सी बनवण्यासाठी आपल्याला हवं 1 लिटर दुधाचं दही फ्रीजमध्ये ठेवून थंड केलेलं, पिठी साखर, वेलची पूड, त्याच 1 लिटर दुधाची तापवून ते दूध थंड केल्यावर त्याच्यावर जी साय जमा झालेली ती साय आपण एका बाउलमध्ये वेगळी काढून घेतली आहे आणि त्यानंतर त्याचं दही लावलं। बदामाचे काप, हे दही रवीने घोटायचे किंवा कुठल्याही स्टररने। जर तुम्ही मिक्सरमध्ये जर का हे दही फिरवलं तर ते पातळ होतं आणि लस्सी ही पातळ होते। त्यामुळे हे आपण रवीने चांगलं घोटून घेऊया। रवीने घोटल्यामुळे लस्सीला टेक्स्चरही चांगलं येतं आणि पाणीदार होत नाही। तर आपलं हे दही घोटून झालेलं आहे। आता यामध्ये आपण साखर घालूया। तर तुम्हाला जितकं गोड आवडतं त्या प्रमाणात तुम्ही साखर याच्यामध्ये घालू शकता। दही जर का खूप आंबट झालेलं नसेल तर साखर कमी लागेल आणि जर खूप आंबट असेल तर साखर जास्त घालावी लागेल। जेव्हा आपण फ्रीजमध्ये ठेवून दही थंड करतो त्यावेळेला त्यामध्ये वेगळा बर्फही घालण्याची गरज नाही। आता साखर मिक्स झाली आहे। मुद्दामून आपण पिठी साखर घातली की जेणेकरून साखर विरघळताना सुद्धा या दह्याला पाणी सुटू नये आणि दही पातळ होऊ नये। आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पूड घालू। आता आपण ही लस्सी सर्व करूया। यामध्ये आपण साय घालूया। लस्सी जर का पातळ झाली असेल तर ही ग्लास मध्ये साय खालती जाऊन बसते आणि जर का घट्ट असेल तर ही वर राहते। आता ह्याच्यावर आपण वेलची पूड घालू आणि थोडेसे गार्निशिंगला बदामाचे काप। आपली लस्सी तयार। पुन्हा येऊ मँगो ड्रायफ्रूट कुल्फी रेसिपी घेऊन। अगदी घरगुती, फक्त 3 इंग्रेडियंट्स मध्ये बनणारी पण चवीला मात्र क्रीमी आणि आपल्या लाडक्या आंब्याच्या चवीची। तोपर्यंत ही लस्सी जरूर बनवून बघा आणि तुमचे अभिप्राय कळवायला विसरू नका।